विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम कॉंग्रॅच्युलेशन्स टू ऑल. हा, मला तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. तुमचा स्कोर छान आहे. हां, मान्य आहे काही मुलांना कमी स्कोर आहे असं वाटत असेल, काही मुलांना चांगला स्कोर आहे, खुश असतील, ठीक आहे. पण मी एक ऑब्झर्व केलंय, 110 स्कोर झालाय, 120 स्कोर झालाय, 96 स्कोर झालाय, 140 142 स्कोर झालाय. खुश नाही आहेत मुलं. माझा अजून व्हायला पाहिजे होता, मी सिली मिस्टेक केल्या. अरे असं नाहीये, ते खुश व्हा, आनंदी राहा तुम्ही. स्कोर चांगला आहे तुमचा. अरे 100 पेक्षा जास्त किंवा 90 ते 100च्या दरम्यान स्कोर आहे ना, तो चांगला स्कोर आहे. लक्षात घ्या. पहिलं माझं हे वाक्य लक्षात ठेवा, तुमचा स्कोर चांगला आहे. पण प्रॉब्लेम काय, मग मला चांगलं कॉलेज मिळेल का? मला तर कमी मार्क आहेत, माझं कमी पर्सेंटाईल आहे. चांगलं कॉलेज म्हणजे काय तुम्हाला सांगू का? सगळ्यांना असं वाटतं की मला याच कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं पाहिजे. ही रियालिटी आहे. COEP कसं मिळेल सांगा बघू. आहेत का 1 लाख जागा त्या कॉलेजमध्ये? 1 लाख 2 लाख मुलं CETला बसतात. लक्षात घ्या. सगळ्यांना COEP मिळणार आहे का? नाही. बरं, बाकी हेच एकटं कॉलेज चांगलं आहे, बाकीचे कॉलेजेस चांगलेच नाही आहेत असं काय आहे का? नाही आहे. आमचं कोल्हापूरचं KIT कॉलेज आहे. तुम्हाला माहितीच आहे की तिथल्या एका स्टुडंटला 41 लाखचं पॅकेज मिळालं. आमचं KBP कॉलेज आहे साताऱ्यातील, तिथल्या मुलांना पॅकेजेस मिळत आहेत. साताऱ्यातील ज्ञानेश्री एक कॉलेज आहे, तिथेही यावर्षी ऑलमोस्ट जास्तीत जास्त मुलं प्लेस झालेत. लक्षात घ्या. विद्याप्रतिष्ठान आहे बारामतीचं. हजारो कॉलेजेस आहेत की जिथं प्रॉपर चांगल्या प्लेसमेंट होत आहेत. PCCOE, आता PICTचं पण मेरिट हाय असतं. लक्षात घ्या. मुद्दा असा आहे, आता गरजेचं काय माहिती आहे का? लक्षात घ्या. कमी मार्क्स कमी पर्सेंटाईल हा मुद्दा आता मला नकोच आहे. ओके, केवढ्या मार्कावर केवढे पर्सेंटाईल मिळतील असं कुणालाही विचारू नका. कोणीही सांगू शकणार नाही. अंदाजच मानणार आहेत. गेल्या वर्षी असं झालं होतं, तसं झालं होतं. पण शिफ्टनुसार बॅचनुसार पर्सेंटाईल व्हॅरी होणार आहे. ही रियालिटी आहे. त्यामुळे त्याचीही काळजी करू नका. मेन काय, मेन तुमची लिस्ट तयार करा. आता कॉलेजची लिस्ट तयार करा. ओके, त्यात काय होतं, एखादं चांगलं कॉलेज मिस होतं कधी कधी. हां, किंवा काय होतं की कधी कधी ना, लक्षात घ्या की क्रम चुकलेला असतो. मग तुम्हाला काय करायचं आहे? आता बघा, ऑनलाईन काउन्सिलिंग आम्ही ओपन केलं होतं आणि मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की अगदी काही तासातच जेवढ्या यश आराध्यला जेवढ्या मुलाचं काउन्सिलिंग करायचं होतं तेवढ्या जागा काही तासातच तिथं कंप्लीट झालं. मग तेवढं प्रेम तुमचं होतं. पण प्रत्येकाला काउन्सिलिंग जरी नाही मिळालं तरी आम्ही आहोत तुम्हाला मदत करायला. ठीक आहे. आणि कितीतरी नवीन चॅनल्स आहेत ते तुम्हाला फ्री मदत करतायतच. लक्षात घ्या. मेन पॉईंट काय की तुमची लिस्ट तयार करा, ती दाखवा, तुमच्या क्लासच्या शिक्षकांना दाखवा, कॉलेजच्या शिक्षकांना दाखवा, त्यांचा गायडन्स घ्या. डिसिजन आपणच घेणार आहे, पण गायडन्स घ्या बरं का बाळांनो, घ्या. एखादं चांगलं कॉलेज तुमच्या लिस्टमधून मिस नाही व्हायला पाहिजे. ओके, किंवा जे कॉलेज एखादं नको आहे ते त्यात एंटर व्हायला नको. आता मी काय करतोय बघा, जस्ट एक एक्झाम्पल देतो बरं का. काय होतं या प्रोसेसमध्ये माझा अनुभव तुमच्यावर मी शेअर करणार आहे. आता माझी बहीण, तिला CETत 84 मार्क होते बरं का. 84. साधारण ही 7 ते 8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ओके, आम्हाला ना साताऱ्यातच ऍडमिशन हवं होतं आणि आम्हाला KBP कॉलेजलाच ऍडमिशन घ्यायचं होतं. ओके, मग ऑप्शन फॉर्म मध्ये मी KBP साताराचं सिव्हिल इंजिनिअरिंगचा जो ब्रांच कोड आहे ना तो फक्त टाकला. एकच कॉलेज, एकच लिस्ट मध्ये नाव भरलं मी. ओके, पण आता साहजिक आहे, बाकीचे रिलेटिव्ह असतातच ना. लक्षात घ्या. बाकीचे रिलेटिव्ह काय म्हणायला लागले, अरे अजून कॉलेजची लिस्ट मोठी पाहिजे, अजून कॉलेजची नावं तुम्ही ऍड केली पाहिजेत. माझं एकच म्हणणं होतं, जर आपल्याला साताऱ्यातच घ्यायचं आहे, कुठं बाहेर पाठवायचं नव्हतं, तशी परिस्थिती नव्हती, तशी वेळ नव्हती म्हणूया आपण, मग दुसऱ्या कॉलेजची लिस्ट टाकण्याची गरज आहे का? नाही. पहिल्या राऊंडला माझ्या बहिणीला KBP सिव्हिल जे पाहिजे होतं ते मिळालं नाही. बघा, नेक्स्ट राऊंड, त्यावर 4 राऊंड असायचे. सेकंड राऊंडला पुन्हा आम्ही KBP सिव्हिलच टाकलं. मग आणखीन रिलेटिव्ह म्हणायला लागले की नाही, बाकीचे आणखीन असतात, मामा असतात, मावशी असतात, बरेच रिलेटिव्ह असतात. लक्षात घ्या. ते सगळेच म्हणायला लागले म्हणून आपण नाही, लिस्ट वाढवलीच पाहिजे. पहिल्या राऊंडला तुम्हाला मिळालं नाही, तुम्हाला अजून कळत नाहीये का? बघा, पण माझं म्हणणं पुन्हा तेच होतं की जायचंच नाहीये, दुसरं टाकलं लिस्टमध्ये आणि मिळालं. जायचंय का? नाही. मग काय कोण करायचं आपल्याला? KBP सिव्हिलच. मग तुम्हाला काय वाटतं, सेकंड राऊंडला तिला मिळालं असेल का? नाही मिळालं. आता 3रा राऊंड. आता मात्र माझ्या काकींना पण डाऊट यायला लागला किंवा बहिणीला पण डाऊट यायला लागला की अरे दादा म्हणतोय ठीक आहे, पण पहिल्या 2 राऊंडला मिळालंच नाही ना. आलं का टेन्शन? ओके, पण मला अनुभव आहे. 3rd राऊंडला ना काय होतं त्यावेळेस व्हायचं. लक्षात घ्या. सगळ्या गोष्टी वेळेवर होत होत्या ना. म्हणजे ज्यांना मेडिकलला जायचं आहे ना ती मुलं पण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊन ठेवायचे पहिल्यांदा.
हां, टॉपच्या कॉलेजेसमध्ये. आणि सेकंड थर्ड राऊंड होईपर्यंत ना त्यांचे ॲडमिशन स्टार्ट व्हायचे मेडिकलचे. आता कोविडमुळे सगळंच फिसकटलं, पण त्यावेळेस तसं होत होतं आणि मला माहिती होतं की थर्ड राऊंडला जागा शिल्लक राहतातच. आणि तसंच झालं. माझ्या बहिणीला थर्ड राऊंडला KBP सिव्हिल मिळालं. ओके. आणि मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की तिनं 4 वर्षात इंजिनिअरिंग पुन्हा कंप्लीट केलं आणि तिला ना 6 महिन्याच्या आतच गव्हर्नमेंट जॉब मिळाला. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये गव्हर्नमेंट जॉब खूप आहेत. सुरुवातीपासून प्रॉपर तयारी केली की जॉब मिळतोच चांगला. अजून आनंद होतोय सांगायला मला एक गोष्ट म्हणूया की माझा पुन्हा एक भाऊ आहे, आणखी सक्का भाऊ म्हणूया आपण, चुलत भाऊ, की त्याचं सुद्धा सिव्हिल इंजिनिअरिंग कंप्लीट झालं आणि तो देखील आज गव्हर्नमेंट ऑफिसर आहे. बघा, मी तुम्हाला सिव्हिलच घ्या असं सांगत नाहीये, पण अपॉर्च्युनिटी सगळीकडे आहेत. CS घ्यायचं आहे, घ्या, बेस्ट ब्रांच आहे, पण तुमची आवड त्यात आहे काही तितकंच महत्वाचं आहे. चांगलं कॉलेज असं काही कन्सेप्टच नसते. तुम्ही स्वतः प्रूव्ह करून दाखवू शकता, कुठल्याही कॉलेजमध्ये जावा तुम्ही. ओके. पण माझं सजेशन काय की जसे तुमचे मार्क्स असतील ना त्यानुसार चांगलं कॉलेज मिळवायचा प्रयत्न करायचा. माझी इच्छा आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलाय, आभारी आहे तुमचा मी. आणि माझी इच्छा काय माहितीये का, की तुम्हाला मी तुमचं अभिनंदन केलंय ना, तुम्ही आनंदी राहा. हा, आनंदी राहिलंच पाहिजे, लक्षात घ्या. ओके. बिलकुल तणाव नको आहे. मला कमी मार्क्स मिळालेत, मग हे ते मी एवढं, आणि हो मी खूप अभ्यास केला होता पण मला त्यानुसार मार्क मिळाले नाहीत. ॲनालिसिस करा, बघा कुठं चुकलो आपण ते, कारण आयुष्यात हीच गोष्ट महत्वाची आहे. जो ॲनालिसिस करायला शिकेल ना बाळांनो, तो आयुष्यात ना म्हणूया आपण नेहमीच त्याला यश मिळत राहील. ओके. म्हणजे कसं असतं मी तुम्हाला क्लिअरली सांगतो. ॲनालिसिस म्हणजे काय, केला होता तुम्ही अभ्यास, मग नक्की झालं काय, टाइम मॅनेजमेंट चुकला तुम्ही, काय झालं नक्की, सिली मिस्टेक केल्या, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. रिपीट करण्याचा डिसिजन आत्ताच घेऊ नका. मी कालही तुम्हाला बोललोय, ही वेळ त्या गोष्टीची नाहीच आहे. तुम्ही ऍडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्या. यावर्षी 2च राऊंड असण्याची शक्यता आहे आणि एक शेवटचा, एक काय म्हणूया आपण, तो स्पॉट लेवलचा राऊंड होतो ना म्हणूया आपण, लास्ट राऊंड. ठीक आहे. म्हणजे इन्स्टिट्यूशन लेवलचा म्हणूया आपण. ठीक आहे. मग तो एक राऊंड होईल म्हणूया आपण, शेवटचा राऊंड. ठीक आहे. मग 3 राऊंडमध्ये त्यावेळेस ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट होईल. आनंदाची गोष्ट आहे की कॉलेज शाळा सुरू झालेल्या आहेत आणि प्रॉपर इंजिनिअरिंग तुमचं स्टार्ट होईल. ठीक आहे. मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.